तेरे बालों में मोती भिगो दूं, तेरे बालों में मोती भिगो दूं, तेरे नाच में तारे सजा दूं, तेरे बालों में मोती भिगो दूं, तेरे नाच में तारे सजा दूं, गरबा बांधू ना हो हसीना, गरबा बांधू ना हो हसीना, मैं तुझे एक सुहागन बना दूं। नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आपल्या यूट्यूब चॅनल टेक विथ मराठीच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपला नेहमीप्रमाणे फुल कडक झालेला आहे. जर तुम्हाला पण अशा प्रकारचा व्हिडिओ एडिट करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला अलाइट मोशन ॲप्लिकेशनची गरज लागणार आहे. जर तुमच्याकडे अलाइट मोशन ॲप्लिकेशन नसेल तर आपल्या वेबसाईटवरती तुम्हाला अलाइट मोशनचं मोडे पैकी दिलेलं आहे, तिथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले आहे ते पण तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती मिळून जाईल. जर तुम्हाला तेथून ते डाउनलोड करण्यास काही अडचण येत असेल तर बेस्ट पर्याय म्हणजे आपले टेलिग्राम चॅनल. त्यावरती तुम्हाला आजच्या व्हिडिओचे मटेरियल तुम्हाला उद्या मिळून जाते. तर मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या आणि मित्रांनो सर्व मटेरियल फ्रीमध्ये मिळवून घ्या. तर तुमचा जरा वेळ न घालवता आजच्या आपल्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण मोबाईल स्क्रीनवरती आल्यानंतर जे आपले अलाइट मोशन ॲप्लिकेशन डाउनलोड केलेलं आहे ते तुम्हाला इथं ओपन करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण इथं अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन करून घेतलेलं आहे. इथं थोडंसं लोड होऊन घ्यायचं आहे. लोड झाल्याच्या नंतर मित्रांनो, इथं जो प्लस आयकॉनच्या बाजूला तुम्हाला प्रोजेक्ट ऑप्शन दिसत आहे यावरती जायचं आहे. इथं बघू शकता आपण इफेक्ट आणि बिटमार्क इम्पोर्ट करून घेतलेले आहेत. तर सर्वात अगोदर आपल्याला बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण बिटमार्क ओपन केल्यानंतर पुन्हा तुम्ही इथं बघू शकता आपण ज्या बिट्स तिथं मार्क केलेल्या आहेत त्या लाल लाईन्स इथं तुम्हाला दिसतच असतील. यानंतर आपल्या इथं स्टार्टिंगला येत आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर पुन्हा ॲरोच्या ऑप्शनवरती टॅप करून 2.2च्या बिटवरती यायचं आहे आणि इथून पुढे आपल्याला सर्व इमेजेस इथे ॲड करून घ्यायचं आहे. तर ते मित्रांनो, त्याच्या अगोदर तुम्हाला इथं सांगतो. तर इथं स्टार्टिंगला यायचं आहे, प्लस आयकॉनमध्ये जायचं आहे, इमेजेस आणि व्हिडिओमध्ये जाऊन आपलं फोल्डर ओपन करून घ्यायचं आहे. फोल्डरमध्ये तुम्हाला अशा प्रकारचे 3 ओव्हरले दिलेले आहेत. त्यातील मित्रांनो हा जो ओव्हरले आहे तो तुम्हाला इथं स्टार्टिंगला ॲड करून घ्यायचा आहे. स्टार्टिंगला ॲड केल्यानंतर ॲरोच्या ऑप्शनवरती टॅप करायचा, पहिल्या बिटवरती यायचं आहे. या बिटच्या नंतरचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो इथून कट करून घ्यायचा आहे. पुन्हा मित्रांनो पुढे यायचं आहे. पुढे आल्याच्या नंतर इथे एक आपल्याला ओव्हरले व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता इथं 7.16 वरती जी इथं बिट मार्क केलेली आहे ते बिटवरती यायचं आहे. प्लस आयकॉनमध्ये जायचं आहे, व्हिवलवरती यायचा, फोल्डर ओपन करून घ्यायचा आहे. अशा प्रकारचा ओव्हरले जो आहे तो तुम्हाला इथं ॲड करून घ्यायचा आहे. हा ओव्हरले व्हिडिओ इथं ॲड केल्यानंतर पुन्हा ॲरोच्या ऑप्शनवरती टॅप करायचा, 11.5च्या बिटवरती यायचं आहे. या बिटच्या नंतरचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो इथून कट करून घ्यायचा आहे. पुन्हा मित्रांनो, इथे ज्या बाकीच्या बिट्स आहेत त्या बिट्समध्ये आपल्याला इथे सर्व इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. त्या प्लस आयकॉनमध्ये जायचं आहे, फोल्डर ओपन करून घ्यायचा आहे. आपल्याला जी इमेज स्टार्टिंगला ठेवायची आहे त्या इमेजला इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर पुन्हा मूव अँड ट्रान्सफॉर्मेशनमध्ये जाऊन तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवरती जायचं आहे. थोडंसं झूम करायचं आहे. व्हाईट बॉर्डरला आपल्याला हाईड करून घ्यायचं आहे. हाईड केल्यानंतर पुन्हा ॲरोच्या ऑप्शनवरती टॅप करायचं आहे. पुढल्या बिटवरती यायचं आहे. पुढल्या बिटवरती आल्यानंतर अजून 4थ्या नंबरचा ऑप्शन दिसत आहे, यावरती टॅप करून त्या इमेजचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे बिटनंतरचा तो इथून कट करून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला इथं पुन्हा प्लस आयकॉनमध्ये जायचं आहे. इमेज इथं सिलेक्ट करून घ्यायची आहे, नेक्स्ट इमेज. पुन्हा मित्रांनो पुढल्या ॲरोवरती टॅप करायचं आहे. बिटच्या नंतरचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो इथून कट करून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे पुन्हा प्लस आयकॉनमध्ये जायचं आहे, इमेज सिलेक्ट करायची आहे आणि ॲरोच्या ऑप्शनवरती टॅप करून त्या बिटचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे बिटच्या नंतरचा. तर मित्रांनो, याचप्रमाणे आपल्याला इथं सर्व इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो, मी तुम्हाला इथं सर्व इमेजेस ॲड करतो आणि तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण इथं सर्व इमेजेस इथं व्यवस्थितरित्या ॲड करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला यावरती शेक इफेक्ट द्यायचा आहे. तर पुन्हा बॅक यायचा. बॅक आल्यानंतर जो आपला शेक इफेक्टचा प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्यानंतर पहिला जो शेक इफेक्ट आहे तो आपल्याला इमोजीला द्यायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला तो सोडून द्यायचा आहे आणि नेक्स्ट जो म्हणजे सेकंड नंबरचा जो इफेक्ट आहे त्यावरती टॅप करायचा आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटमध्ये जाऊन इथून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. पुन्हा आपल्याला बॅक यायचं आहे.
बॅक आल्यानंतर जो आपला बिटमार्क केलेला प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इथं आपल्या इमेजेस दिसत आहेत. तर मित्रांनो इथं तुम्ही बघू शकता इथं ज्या काही लहान साईजच्या इमेजेस आहेत त्यावरती आपला जो सेकंड शेक इफेक्ट आहे तो इथं पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो पुन्हा आपल्याला इमेजवरती यायचं आहे, इमेजवरती टॅप करायचं आहे, इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन इथं पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे. याचप्रमाणे आपल्याला पुढल्या इमेजवरती पण हा शेक इफेक्ट इथं पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो तुम्हाला याचप्रमाणे जेवढ्या काही लहान साईजच्या इमेजेस आहेत त्यावरती आपल्याला हा सेकंड नंबरचा शेक इफेक्ट इथं पेस्ट करून घ्यायचा आहे. आणि मित्रांनो अदर जे इमेजेस आहेत म्हणजे मोठ्या साईजचे एक आहे, मीडियम साईजचे एक आहे, त्यावरती आपल्याला वेगवेगळे 2 शेक इफेक्ट पेस्ट करायचे आहेत. तर त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओला एक लाईक करा. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इथं एक मीडियम साईजची इमेज आलेली आहे. त्या इमेजवरती आपल्याला शेक इफेक्ट पेस्ट न करता पुढे यायचं आहे. पुढे आल्यानंतर इथे त्या 2 इमेजेस दिसत आहेत त्यावरती आपल्याला हा शेक इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटमध्ये जाऊन इथे पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे. पुन्हा मित्रांनो इथं मोठ्या साईजची इमेज आहे. यानंतर पुन्हा इथं आपण ओव्हरले व्हिडिओ ॲड केलेला आहे. पुढे यायचं आहे, पुढे आल्यानंतर इथं 2 साईजच्या इमेजेस दिसत आहेत लहान साईजच्या, त्यावरती आपल्याला हा शेक इफेक्ट इथं पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो याचप्रमाणे आपल्या जेवढ्या काही लहान साईजच्या इमेजेस आहेत त्यावरती आपल्याला हा शेक इफेक्ट इथं पेस्ट करून घ्यायचा आहे. मित्रांनो तुम्ही बघू शकता इथं एक एक मोठ्या मीडियम साईजची इमेज आहे आणि त्यानंतर 2 छोट्या साईजच्या इमेजेस आहेत. तर याप्रमाणे आपल्याला जेवढ्या काही छोट्या साईजच्या इमेजेस आहेत तेवढ्यावरती आपल्याला हा शेक इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी सर्व छोट्या साईजच्या इमेजेसवरती शेक इफेक्ट पेस्ट करतो आणि तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण इथं व्यवस्थितरित्या जेवढ्या काही छोट्या साईजच्या इमेजेस आहेत त्यावरती आपण हा शेक इफेक्ट इथे पेस्ट करून घेतलेला आहे. यानंतर पुन्हा आपल्याला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर जो आपला शेक इफेक्टचा प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्यानंतर जो इथं 3rd नंबरचा शेक इफेक्ट आहे यावरती टॅप करायचा आहे. इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन इथून कॉपी इफेक्ट करायचा आहे. पुन्हा आपल्याला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर जो आपला बिटमार्क केलेला प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्यानंतर ॲरोच ऑप्शनवरती टॅप करायचं आहे. इथं पूर्ण इमेजेस आपल्याला लोड होऊ द्यायचे आहेत. लोड झाल्याच्या नंतर अशा प्रकारे इकडे स्लाईड करायचं आहे. स्लाईड केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं 14.4.27 वरती इथं एक मीडियम साईजची इमेज आहे त्यावरती आपल्याला शेक इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचं आहे. याचप्रमाणे पुढे जेवढ्या काही मीडियम साईजच्या इमेजेस आहेत त्यावरती आपल्याला हा शेक इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. तर सिम्पली भावांना त्या इमेजवरती आपल्याला टॅप करायचं आहे. टॅप केल्याच्या नंतर आपल्याला इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटमध्ये जाऊन इथे पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं आहे. याचप्रमाणे आपल्याला जेवढ्या काही मीडियम साईजच्या इमेजेस आहेत त्यावरती आपल्याला हा शेक इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. जर मित्रांनो आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा. कारण मित्रांनो अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ एडिटिंग तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला भेटतील. त्यानंतर काही दिवसापासून आपल्या चॅनलवरती रेग्युलर व्हिडिओ येत नव्हते. कारण मित्रांनो माझी एक्झाम चालू असल्यामुळे आपल्या चॅनलवरती रेग्युलर व्हिडिओ येत नव्हते. मित्रांनो आजपासून आपण कंटिन्यू आणि रेग्युलर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटतील. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा. कडक अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ एडिटिंग तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला भेटतील. आणि मित्रांनो काही जे हेट करणारे आहेत ते पण आपल्याला इथं जरा कमेंटमध्ये वेगवेगळे म्हणजे शिव्या देत आहेत, तर त्यांना बघून घेऊया आपण. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण इथं मीडियम साईजच्या इमेजेसवरती पण आपला जो शेक इफेक्ट पेस्ट केलेला आहे. यानंतर पुन्हा आपल्याला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर जो आपला इथं शेक इफेक्टचा प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घेऊया. ओपन केल्यानंतर जो इथं लास्ट शेक इफेक्ट आहे तो इथून कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर पुन्हा आपल्याला बॅक यायचं आहे. जो आपला बिटमार्क केलेला प्रोजेक्ट आहे तो इथून ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्यानंतर इथल्या ज्या इमेजेस आहेत आपण ॲड केलेल्या आहेत त्या इथं लोड होऊ द्यायच्या आहेत. लोड झाल्याच्या नंतर आपल्याला इथं पुढे यायचं आहे. पुढे आल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता इथे एक जी काही इमेज आहे 19 वरती त्या इमेजवरती आपल्याला हा जो लास्ट 4थ्या नंबरचा जो शेक इफेक्ट होता तो इथं पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण पूर्ण इमेजेसवरती शेक इफेक्ट पेस्ट करून घेतलेला आहे. यानंतर आपल्याला स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर प्लस आयकॉनमध्ये जायचं आहे. इमेजेस आणि व्हिडिओमध्ये जाऊन आपल्याला फोल्डर ओपन करायचा आहे. फोल्डर ओपन केल्यानंतर तुम्हाला इथं एक इमोजी ॲड करून घ्यायचा आहे. मित्रांनो या फोल्डरमध्ये तो इमोजी दिसत नाही आहे. अदर इमेजमध्ये बघूया व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही इथं बघू शकता. तुम्हाला अशा प्रकारचा जो इमोजी आहे तो इथं दिलेला आहे.
दिल्यानंतर मित्रांनो ॲड केल्यानंतर याची साईज आपल्याला लहान करायची आहे आणि इथं आपल्याला सेंटरला सेट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण इथं सेंटरला सेट केल्यानंतर याची साईज आपल्या पहिल्या बीटपर्यंत करून घ्यायची आहे. तर मित्रांनो इथं आपण पहिल्या बीटपर्यंत करून घेतल्यानंतर पुन्हा याच लेअरवरती टॅप करायचं आहे. या ऑप्शनवरती टॅप करून इथून कॉपी लेअर करून घ्यायचं आहे. कॉपी लेअर केल्यानंतर पुढे यायचं आहे. पुढे आल्यानंतर इथं जो आपण ओव्हरले व्हिडिओ ॲड केलेला आहे पुढे 7.16 वरती, तिथं पण हाच ओव्हरले व्हिडिओ इथं म्हणजे इमोजी ॲड करून घ्यायचा आहे. तर त्याच ऑप्शनवरती टॅप करायचं आहे. इथं पेस्ट लेअर करून घ्यायचं आहे. पेस्ट लेअर केल्यानंतर याची साईज आपल्या ओव्हरले व्हिडिओच्या साईज इतकी करून घ्यायची आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इथं आपण इमोजी ॲड करून घेतलेले आहे दोन्ही ठिकाणी. यानंतर पुन्हा आपल्याला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर जो आपला सेक इफेक्टचा प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्यानंतर पहिला जो सेक इफेक्ट आहे तो इथून कॉपी करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण कॉपी इफेक्ट करून घेतल्यानंतर पुन्हा आपल्याला बिटमार्क केलेला प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्याच्या नंतर इथं जो पहिला सेक इफेक्ट इमोजी ॲड केलेला आहे त्यावरती टॅप करायचा आहे. इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन इथे पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे. याचप्रमाणे आपण जो इथं पुढे इमोजी ॲड केलेला आहे त्यावरती पण आपला सेक इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला पूर्ण व्हिडिओ तयार झालेला आहे. पुन्हा यानंतर आपल्याला इथं एक ब्लॅक शेड ॲड करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला पहिल्या बीटवरती यायचं आहे. इमेजेस आणि व्हिडिओमध्ये जाऊन आपल्याला फोल्डर ओपन करायचा आहे. फोल्डर ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला इथं एक ब्लॅक शेड ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारचा ब्लॅक शेडो तुम्हाला दिलेला आहे तो इथं ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर याची साईज पूर्णपणे आपल्याला झूम करून घ्यायची आहे. झूम केल्यानंतर इथं खाली साईडला सेट करायचं आहे. साईज सेट केल्यानंतर पुन्हा आपल्याला व्हिडिओच्या एंडपर्यंत याची साईज करून घ्यायची आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण इथं पूर्ण व्हिडिओवरती आपला जो ब्लॅक शेडो ॲड करून घेतलेला आहे. मित्रांनो पुन्हा आपल्याला इथं आपण जिथं ओव्हरले व्हिडिओ ॲड केला होता तिथं यायचं आहे. अशा प्रकारे आपण स्लाईड करून आलेलो आहोत. तर मित्रांनो त्या ओव्हरले व्हिडिओपाशी जाऊयात. 7 पॉईंटच्या बीटवरती आपल्याला तो ओव्हरले व्हिडिओ इथं बघायला भेटेल. त्या ॲड केलेला जो आपण इथं ब्लॅक शेड आहे तो इथून कट करून घ्यावा लागेल. तर आपल्याला इथं 11.5च्या बीटवरती यायचं आहे आणि जो इथं ब्लॅक शेड ॲड केला आहे त्यावरती टॅप करायचा आहे. त्याला इथून 2 भागामध्ये कट करून घ्यायचं आहे. कट केल्यानंतर पुन्हा आपल्याला स्टार्टिंगला म्हणजेच इथं 7 पॉईंटवरती यायचं आहे. तिथं आल्यानंतर त्या बीटच्या नंतरचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो इथून कट करून घ्यायचा आहे. याचप्रमाणे आपल्याला इथं मित्रांनो अशा प्रकारे आपण इथं आपला जो ब्लॅक शेड आहे तिथं ॲड करून घेतलेला आहे. मित्रांनो आपला व्हिडिओ पूर्ण झालेला आहे. हा व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी वरल्या साईडला जो शेअरचा ऑप्शन आहे यावरती टॅप करायचा आहे. एक्सपोर्ट ऑप्शनवरती टॅप करून आपला व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ एडिटिंगसाठी आपला यूट्यूब चॅनल टेकविथ सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन लावल्यावरती सेट करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.